ओम साई ई बाईक सेल्स अँड सर्व्हिसेस. फक्त 5 व 10 रुपयात 50 ते 100 किलोमीटर प्रवास. आता येईल आनंदाला वेग. स्टायलिश लुक, जास्तीत जास्त स्पीड, डिस्क ब्रेक, ट्यूबलेस टायर्स, 200 किलो वजन वाहण्याची क्षमता, मोबाईल चार्जिंग, नो लायसन्स नो रजिस्ट्रेशन, प्रदूषणविरहित आधुनिक बाईक. कोणतीही इलेक्ट्रिक बाईक खरेदी करण्यापूर्वी एकदाच भेट द्या. आमचा पत्ता कांबळे गल्ली, परमहंस भालचंद्र महाराज आश्रमाजवळ, कणकवली. संपर्क 72 64 82 42 43. केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे तसेच शिवसेना नेते यांच्यात वारंवार पलटवार होताना दिसून येत आहेत. दोन्हींकडून टीका करण्याची कोणतीही संधी सोडली जात नाहीये. नारायण राणे, नितेश राणे आणि निलेश राणे वारंवार ठाकरेंवर टीका करताना दिसत आहेत, तर ठाकरे देखील यावर पलटवार करताना दिसत आहेत. आता पुन्हा एकदा भाजप आमदार नितेश राणे यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. माझे वडील नारायण राणे यांनी जेव्हा शिवसेना सोडली होती तेव्हा त्यांना संपविण्यासाठी अनेक सुपारी तथा कथित विवेक सभ्य पक्षप्रमुखांनी दिले आहेत, असं ट्विट नितेश राणे यांनी केलं आहे. यावरून पुन्हा एकदा वाद पेटण्याची शक्यता आहे. ब्युरो न्यूज, कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.